आर्मीचे परभणी जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. भीम आर्मी जिल्हा शाखेच्या वतीने 17 फेब्रुवारी रोजी सतत देशात व महाराष्ट्रात दलितांवर अन्याय अत्याचारांच्या घटना होत आहेत. भीमा कोरेगाव घटनेत दलितांवर खोटे गुन्हे मागे घ्यावे अशा विविध मागण्यांसाठी परभणी जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष के व्ही गोडबोले यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक धम्मदीप मोगले, चंद्रकांत जोंधळे, ज्येष्ठ नेते शेषराव जल्लारे, सचिव अर्जुन पंडित, अमित गायकवाड आदी भीम आर्मीचे पदाधिकारी उपस्थित होते. आज संपूर्ण भारतामध्ये भीम आर्मी तर्फे आमचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांना सोडण्यासाठी जो त्यांच्यावर रासुका सारखा गंभीर गुन्हा लादलेला आहे तो शासनाने त्वरित काढावा आणि त्यांची सुटका करावी अशी भीम आर्मी तर्फे मागणी. तसेच 2 आणि 3 तारखेला जे भीम सैनिकावर बंदच्या दरम्यान जे गुन्हे दाखल केलेले आहेत महाराष्ट्र शासनाने ते देखील त्वरित मागे घ्यावं. जोपर्यंत हे गुन्हे मागे घेतायत तोपर्यंत भीम आर्मी आपल्या परीने जितके ते करतच राहणार. जोपर्यंत चंद्रशेखर आझाद भाई आणि 2 व 3 तारखेमधून जे भीमसेने क्रिया होत नाही तोपर्यंत भीम आर्मी आपल्या तऱ्हेने तीव्र आंदोलन करेल. जय भीम.